गणपती बाप्पा मंगल मूर्ती। गणपती बाप्पा पाठी उचल गणपती आत्ताच बाहेर काढले या टेम्पोत चढवले या। आता खाली विसर्जनाची जागा तिथे हळूहळू एक एक गणपती भरत जातले। त्यानंतर तिकडे आरती होऊन विसर्जन होतला। तुमका मी दाखवते गणपती आतमध्ये भरलेलो आणि लेझिम घेऊन इलेत लेझिम खेळासाठी। इकडे मागे फटाके लावतात मस्तपैकी आणि आता थोड्या वेळात लेझिम खेळतलेत। लेझिम बघूया आपण कसे खेळतात ते। गणपतीचं पुढचं विसर्जन होतलं आता। गणपती बाप्पा इकडे पण एक गणपती आहे, इकडे पण एक गणपती। जो माडियन तो गणपती इकडे दिलो। मोरया मोरया मोरया। इकडे किती 4 गणपती आहेत। हे 4 गणपती मागे 1 2 गणपती 4 2 6 आणि पुढे 1 2 3 गणपती आहेत। हा इकडे लेझिम नाचाक सुरुवात केल्याने आता हे आमच्या घरातली लेझिम नाचतात सगळी। लेझिम खायना तरी घेऊन इले आणि नाचतात। उडव गणपती बाप्पा काय येड्यावर को बसलं। मोरया म्हणना मोरया म्हणना ए येड्या ए येड्या ए येड्या। गणपती बाप्पा मोरया। पुढे आपण बघूया। प्रत्येकाने गाडी वेगवेगळे घेतलेले आहेत कारण प्रत्येकाचे गणपती आहे आणि जेव्हा बाजारात मोठे गाडी होते टेम्पो तेव्हा सगळे गणपती एकाच गाडीत लागत होते। आता वेगवेगळ्या गाडी आहेत प्रत्येकाचे, त्याच्यामुळे प्रत्येकजण वेगवेगळ्या गाडीत आपलं गणपती ठेवतात आणि विसर्जन करतात। पण खाली गेल्यानंतर एकच असतं सगळ्यांचं गणपती, म्हणजे आरती वगैरे सगळी एकत्रच असतात। ही गाडी एक खूप पुढे येऊन थांबली आहे। 2 गणपती आहेत ते। त्यानंतर ही दुसरी गाडी आहे। नाचा नाचा ना तुम्ही, गाडीच्या पुढे नाचा। टेम्पो आलो ना तो गुरु काका तो। सॉरी सॉरी काय झालं? नाच ना तू। नाही नाचता बाबा, नाच तरी पण। ही मागे तिसरी गाडी आहे। 1 2 ही तिसरी गाडी आहे मागे। ही तिसरी गाडी आहे। ही तिसरी गाडी आहे मागे। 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 ही तिसरी गाडी आहे मागे।
ही चौथी गाडी. समोर दिसता आपल्याक तो प्रणयचो ड्रोन हा आणि त्यांनी तो रेकॉर्ड करता सगळं. अरे या येतात बस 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 एक नंबर करा करा गोल गोल. हा एक नंबर. तुझ्या आईची शपथ आहे. आवाज वाढव डीजे. तुझ्या आईची गाडी लावून दे.
दर्शन मात्र मान कामना पूर्ती मस्तकी माळा स्वामी शंकरा भारतीयो वाळू भारतीयो वाळू कर्पूर गौरा घोडा नेनी विचारा अर्धांगी पार्वती इथे उतरलो चित्रकंठनिया ऐसा नंबर डोबे सागर मंडन केले सापडले भाषण केले नीळकंठना प्रसिद्ध झाले स्वामी शंकरा भारतीयो वाळू तुझायचे नाही काही तू भक्ताला गे पावट लवलाई जय सुरवर ईश्वर वंदे तारिक संजवने प्रसन्न होती निज राजा क्लेशापासून जोडी गोपाशा अंबे तुझवा कोणी आशा नरहर तल्लीन दादा पदपंकलेशा जय देवी महादेवी महिषासुरमर्दिनी घालीन लोटांगणावरती कारण डोळ्यान पाहिल रूप तुझे
फुलपाक होता देवा तू गणपती गजानन महाराजा तर हा तुझी यथाशक्ती अनंत सेवा चाकरी लोकांनी केलेली असा ती गोड मानून घे जर कोणता काय चुकला असा तर तुझ्या त्या पायाखाली घाल आणि जो कोण नोकरी धंद्याक असा ते काय यश दे महाराजा आणि सगळ्यांचा नसात का नोकरी दी बंदखोरीची बुद्धी दी बँकेला का कर्ज देऊची बुद्धी दी आणि सगळ्यांचा बराचा करून कल्याण कर रे महाराजा मूर्ती कोरोना पासून मुक्ती होऊ दे देवा महाराजा गणपती गणपती बाप्पा मंगल मूर्ती निरंजन घे गणपती बाप्पा निरंजन घे चौकाचा गणपती तरी आला ते खाली खाली उतरतो अक्षर गणपती आणून सांग खाली गप्रावर कोण नाही ऐकायचं तो गप्रावर हा विसर्जन आता झालेला आणि इकडे सगळी प्रसादी मस्त वेगळी आहे मस्त वेगळी इकडे गुरुन आणि पंडित दादा मस्त वेगळी प्रसादीचा स्टॉल लावलेलो आणि हे सगळ्यांच्या जे गणपतीच्या जे पाटावर जे ठेवलेले प्रसादीचे पुढे वगैरे होते तीच ही सगळ्यांची प्रसादी आपण जी बघतो होती इकडे फळं आहेत वेगवेगळ्या प्रकारची फळं आहेत त्यानंतर केळी सफरचंदा मोदक असे सगळ्या प्रकारचे प्रसादी आहेत पेरू दुकानात दिलं बाजारात दिलं काय पंडित दादा आपलं युट्यूबर आहे दुसरं त्याची मी लिंक माझ्या व्हिडिओ मध्ये टाकते खाली डिस्क्रिप्शन मध्ये हा डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन ते का स्वराज्य एंटरटेनमेंट सबस्क्राईब करा मी टाकते युट्यूबला तू लाडू लागलाय धन्यवाद आता जवळजवळ आठपत दिलेला असा तेव्हा बऱ्यापैकी गणपती विसर्जन मस्तपैकी झालेला प्रसादी संपत दिलेली म्हणजे देव आपला पावन झालो असा प्रसादी संपली म्हणजे देव पावन झालो तर विसर्जन झालेला आमचा पूर्ण आणि दरवर्षी विसर्जनात कसा आमच्या की विसर्जन झाल्यानंतर गणपती बाप्पा ज्या ठिकाणी विराजमान झालेले असतात त्या ठिकाणीच आम्ही परत तो पाठ ठेवतो आणि त्यानंतर मग या वर्षातली चतुर्थीतली शेवटची आरती आम्ही त्या ठिकाणी करतो आणि त्यानंतर मग जोग सुरुवात करतो आता ती पाठ पुढे घेऊन गेले आहेत तो पाठ त्या ठिकाणी ठेवल्याने असतो तर मी तुमका दाखवतो पाठ ठेवल्याने या का नाही तो दाखवतोय आणि जर लवकर हां काय म्हणतास मुंबईला कधी माता ओके ओके हां हो जाऊया आरती करून घेतलास काय रे मग चला
या म्हणजे आरती अजून झालेली नाही, आत्ताच पाठ त्यांनी ठेवले नाही. आता आम्ही ह्या वर्षातली शेवटची आरती करतलो. काका आमचे जेवण झोपले, गुड नाईट केल्याने त्यांनी. आणि हो बघा, ह्या ठिकाणी आमचा गणपती बाप्पा होतो आणि त्या ठिकाणी परत आम्ही पाठ ठेवलो आणि आता आरती करतलो परत. त्यानंतर मग आमचं ह्या वर्षीचा गणेशोत्सव तो पूर्ण झालेलो. रामचंद्र हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे. तर चतुर्थी संपलेली, विसर्जन झाला आता. म्हणजे 10व्या दिवशी अनंत चतुर्थी दिवशी विसर्जन झाला. बाजारातले सगळेच गणपती गेले. तरी कोणाकोणाचे 11 दिवस गणपती आहेत. आत्ता पण एक बेलाचीवाडीमध्ये एक भजन आणि नितीनने म्हणजे आपल्याकडे पहिल्याच दिवशी ज्यांनी भजन केलेलं आहे त्यांनी तो माका बोललो की जरा असंच येऊन जाऊन फेरी मारून. तर मी आता तिकडे जातलं आहे भजन, म्हणजे त्यांच्या भजनात एन्जॉय करू जातलं आहे. कारण कोणाकोणाचे 11 दिवस आहेत, कोणाकोणाचे 17 दिवस आहेत, कोणाकोणाचे 21 दिवस आहेत. तर आपण प्रत्येक वेळी व्हिडिओ जे 21 दिवसाचे गणपती किंवा इतर असतील ते आपण काय प्रत्येक वेळी बघतच राहतलं आहे. मी जिथे जिथे जातलं आहे तिथे तिथे तुमका मी शूट करून तुमच्यापर्यंत पोहोचवतलं आहे. फक्त तुमचं काम एकच आहे की जे कोण नवीन असतील त्यांनी लगेच सबस्क्राईब करायचो आणि बाकीच्यांनी लाईक करायचा. तर व्हिडिओ आजची विसर्जनाची कशी वाटली तुमका ती तुम्ही कमेंटमध्ये सांगा माका. बाकीच्यांनी शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि असंच सपोर्ट तुमचं माझ्यासोबत राहून देत. बाकी बाय बाय.